Hello friends, our next topic is centripetal force CPF and centrifugal force CFF. Centripetal force is nothing but the acceleration responsible for the circular motion is centripetal or radial acceleration. The particle is performing circular motion along the circumference of the circle. त्या पार्टिकल वरती रॅडियल ॲक्सलरेशन वर्क होत असतं. त्या पार्टिकलला आहे ते सेंटरकडे ओढत असतं. मग हे जे ॲक्सलरेशन आहे सर्क्युलर मोशनसाठी रिस्पॉन्सिबल त्या ॲक्सलरेशनला काय म्हणायचं? सेंट्रिपेटल किंवा रॅडियल ॲक्सलरेशन. रॅडियल ॲक्सलरेशनचं नोटेशन आहे AR बार आणि इज इक्वल टू मायनस ओमेगा स्क्वेअर आर बार. आता ओमेगा म्हणजे काय आहे तर सर्क्युलर मोशन मधली अँग्युलर व्हेलॉसिटी आहे. आर बार हा रेडियस किंवा पोझिशन वेक्टर आहे. आता इथे निगेटिव्ह साइन काय इंडिकेट करते तर ॲक्सलरेशन अँड रॅडियल ॲक्सलरेशन अँड पोझिशन वेक्टर आर बार बोथ आर अपोजिटली डायरेक्टेड. दॅट्स वाय द निगेटिव्ह साइन. आता हा जसं सेंट्रिपेटल फोर्स आहे पार्टिकलला सेंटरकडे ओढत असतो, तसाच दुसरा फोर्स आहे की सेंट्रिफ्युगल फोर्स आहे की त्याच्यासाठी एक बेस्ट एक्झाम्पल आहे की मेरी गो राऊंड मध्ये आपण सगळेच बसलोय आणि त्यावेळेला सुरुवातीला काय असतं की आपण स्टेशनरी आहोत, स्टेडी आहोत आणि नंतर मग मेरी गो राऊंड स्टार्ट होतं आणि मग गोल गोल फिरत फिरत एक युनिफॉर्म स्पीड अटेन होतो. आता तो युनिफॉर्म स्पीड अटेन व्हायच्या आधी आपण आउटवर्ड पुल जो आहे तो एक्सपिरियन्स करतो. वी एक्सपिरियन्स आउटवर्ड पुल बिफोर अटेनिंग और बिफोर रीचिंग युनिफॉर्म स्पीड we experience outward pull. That outward pull is nothing but the centrifugal force. And centrifugal force ची डायरेक्शन आहे ती opposite to AR बार. म्हणजे रॅडियल ॲक्सलरेशनची जी डायरेक्शन आहे ती इनवर्ड मध्ये असते, टुवर्ड सेंटर असते. आणि हा जो आपला सेंट्रिफ्युगल फोर्स आहे CFF त्याची जी डायरेक्शन आहे ती अवे फ्रॉम द सेंटर असते. त्यामुळं मॅग्निट्यूड वाईज सेंट्रिपेटल फोर्स अँड सेंट्रिफ्युगल फोर्स मॅग्निट्यूड वाईज सेम आहेत, पण जर व्हेक्टर नोटेशन बघितलं किंवा व्हेक्टर बघितला तर मात्र साइन चेंज होते. बिकॉज CFF मीन्स सेंट्रिफ्युगल फोर्स इज इन द डायरेक्शन ऑफ द रेडियस वेक्टर. म्हणजे रेडियस वेक्टर आणि सेंट्रिफ्युगल फोर्सची डायरेक्शन ही सेम असते. त्यामुळे सेंट्रिफ्युगल फोर्सला पॉझिटिव्ह साइन आहे, सेंट्रिपेटल फोर्सला निगेटिव्ह साइन आहे. आणखीन पण काही डिफरन्शिएटिंग पॉइंट आहेत की आपला जो सेंट्रिपेटल फोर्स आहे तो रिअल फोर्स आहे आणि सेंट्रिफ्युगल फोर्स आहे तो सुडो फोर्स आहे. मीन्स नॉन रिअल आहे, सुडो फोर्स आहे. दुसरा पॉइंट आहे की सेंट्रिपेटल फोर्स ऍक्ट्स टुवर्ड्स द सेंटर अँड सेंट्रिफ्युगल फोर्स ऍक्ट्स अवे फ्रॉम द सेंटर. सो हे डिफरन्शिएटिंग पॉइंट आहे. आणखीन एक पॉइंट सेंट्रिफ्युगल फोर्सशी रिलेटेड की इट इज नॉट अ इमॅजिनरी फोर्स. दो इट इज नॉट अ रिअल बट इट इज ऑल्सो नॉट इमॅजिनरी. इट इज अ सुडो फोर्स. बऱ्याच ठिकाणी इव्हन आपण कर्व रोडवरती चाललोय, गाडीमध्ये बसलोय आणि आपली गाडी अशी एका वळणदार रस्त्यावरनं डाव्या बाजूला जर गाडी वळत असेल, इफ द व्हेकल इज टर्निंग ऑन द लेफ्ट साइड देन वी फील आउटवर्ड पुल किंवा आपण उजव्या बाजूला एखाद्या झुकल्यासारखं फिलिंग येतं आपल्याला. ते सुद्धा बिकॉज ऑफ द सेंट्रिफ्युगल फोर्स. हे झालं एक्झाम्पल. सेंट्रिपेटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स बोथ आर इक्वल इन मॅग्निट्यूड बट अपोजिट इन डायरेक्शन. हेन्स आर द टू फोर्सेस. देर आर टू वेज ऑफ रायटिंग द इक्वेशन फॉर सर्क्युलर मोशन. आता रायटिंग ऑफ फोर्स इक्वेशन कुणासाठी आहे तर सर्क्युलर मोशनसाठी. तर ते इक्वेशन्स कुठले कुठले आहेत बघा. रिझल्टंट फोर्स इज इक्वल टू मायनस M ओमेगा स्क्वेअर आर बार. ह्या एका पद्धतीने आपण लिहू शकतो. आणि अनदर वे आहे तो M ओमेगा स्क्वेअर आर बार प्लस समेशन ऑफ ऑल रिअल फोर्सेस आणि ह्यांची सगळ्यांची जी ऍडिशन आहे इज इक्वल टू 0. हे दुसऱ्या पद्धतीने सर्क्युलर मोशन मधला फोर्स इक्वेशन लिहायचा पद्धत आहे. तर असे आपले दोन पॉइंट होते सर्क्युलर मोशनशी रिलेटेड की सेंट्रिपेटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स. तर होमवर्क असा आहे की तुम्ही सेंट्रिपेटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स वरती एक शॉर्ट नोट लिहायची आहे. असंही लिहू शकता. मग डिफरन्शिएटिंग पॉइंट लिहा किंवा इंडिव्हिज्युअल सेंट्रिपेटल फोर्स आणि इंडिव्हिज्युअल सेंट्रिफ्युगल फोर्स शॉर्ट नोट मध्ये तुम्ही
लिहू शकता. तर तो होमवर्क आहे.